हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. चला तर आज आपण पाहणार आहोत दोडक्याची चटणी किंवा भाजी कशी बनवायची आहे. तर सकाळच्या गडबडीत झटपट आणि लवकर बनणारी ही भाजी आहे आणि 8 दिवसातून दोन वेळेस तरी लहान मुलांना खाऊ घालावे. चला तर आज आपण पाहणार आहोत दोडक्याची चटणी किंवा भाजी रेसिपी. हे मी फ्रेश आत्ताच वेलाचे 2 दोडके बाहेरून तोडून घेतलेले आहेत आणि स्वच्छ एका पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण की हे कट केल्याच्या नंतर आपण पाण्याने धुवू शकणार नाही. म्हणून अगोदरच याला वॉश करून घेतलेलं आहे आणि याला घेऊया कट करून. तुम्ही पाहिलंच आहे, मी लांब आकाराचे हे कट केलेले आहेत आणि छान असे ह्या फोडी लांबच आकाराच्या कट केल्या, कारण की त्या शिजून नंतर बारीकच होणार आहेत. त्याच्यामुळे मी नेहमीप्रमाणे लांबच आकाराच्या कट करतात आणि हे खाण्याला एवढं पौष्टिक असतं, तर आठवड्यातून 1 किंवा 2 वेळेस नक्की दोडके खाल्लेले पाहिजे. तर मी छान असे कट करून घेतले. त्याचे हे शेंडे तुम्ही पाहू शकता, हे कट करून वेगळे ठेवलेले आहे. चला तर आता आपण फोडणीला सुरुवात करूया. ही कढई मी तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. हे मी छोट्या चमच्याने 2 चम्मच तेल घातलेलं आहे आणि छान तेल असं कडक होऊ द्यायचं. आणि त्यामध्ये नंतर आपल्याला घालायचं आहे लसूण. लसूणही मी आबडधोबड ठेचून घेतलेला आहे. मी काही जास्त असं पेस्ट म्हणूनही केली नाही आणि जाड म्हणूनही ठेवला नाही. असं छान असं मध्यम स्वरूपाचा कुटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये घालणार आहे आता मोहरी. छान अशी मोहरी तडतडायला लागली की यामध्ये आपण बाकीचं सामान घालणार आहोत. हे छान असं चमच्याच्या किंवा कशाच्या सहाय्याने छान असं हलवून घ्यायचं आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता यामध्ये मी घालत आहे लाल तिखट, हळद पावडर आणि मी कराळ भाजून त्याची पेस्ट करून ठेवली होती कराळ्याची, ती यामध्ये मी 2-2.5 चम्मच घातलेली आहे. कराळ्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. हे थोडीशी कराळ्याची पावडर घातल्याच्या नंतर यामध्ये मी कट केलेले दोडक्याचे हे तुकडे यामध्ये घालणार आहे आणि छान असं परतून घेणार आहे याला. हे छान असं परतून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. यामध्ये मीठ घातल्याच्या नंतर आपण हे छान असं झाकून ठेवायचं आहे आणि एकदम मंद आचेवर गॅस लो फ्लेमवर ठेवूनच हे आपल्याला 3 किंवा 4 मिनिट हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता भाजी शिजल्याच्या नंतर किती छान आहे आणि सकाळच्या गडबडीत पटकन 2 मिनिटात बनणारी ही भाजी आहे. नक्की ट्राय करा तुम्ही एक वेळ आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. थँक्स फॉर वॉचिंग.